Good morning, students. So last lecture we are learn different classification of computer. So today we are learn about computer language and why need of the computer language. The computer language is a formal language is used to convey detailed instruction to the computer. Suppose two person they are communicate each other, so language is very important because without the language two person cannot communicate to each others. And suppose another example, user and computer they are interact to each other, so require the language. And by using that user given the command to the computers. So same thing here, they are provided some convey instruction to the computer. जसं कॉम्प्युटर लँग्वेज, जसं आपण दोन व्यक्ती एकमेकांशी बोलत असतील तर भाषा हा इम्पॉर्टंट पार्ट्स आहे. जर भाषा नसेल तर आपण दोन व्यक्ती एकमेकांशी बोलणार नाहीत किंवा कम्युनिकेट करू शकणार नाहीत. तसंच मशीन आणि युजरमध्ये आहे. जर कॉम्प्युटर लँग्वेजच नसेल तर युजर मशीनशी कम्युनिकेट करू शकणार नाहीत. तर त्यामुळं हे इन्स्ट्रक्शन पाठवण्याचं काम जे आहे ते करते. कोणाला पाठवण्याचं काम? कॉम्प्युटरला. अँड इट इज युजर टू राईट अँड डेव्हलप द सॉफ्टवेअर प्रोग्राम्स. And the main purpose that computer language to write the some code and develop some software programs. So daily life you can use the different types of software application, banking sector, the industry sector. So such types of software design these computer languages. So main purpose is that to write and develop the software program. की ह्याचा यूज जो करतोय आपण ते कशासाठी करतोय की जसं आता इंडस्ट्रीमध्ये असेल किंवा बँकमध्ये असेल तर आपण काय करतोय की त्याचा त्या कॉम्प्युटर लँग्वेज थ्रू आपण एक कोडिंग करून एक सॉफ्टवेअर प्रोग्राम बनवावे लागलेत की जसं एखादा टास्क किंवा एखादा डेटा आपला स्टोअर राहावा आणि त्याच्या थ्रू टास्क परफॉर्म व्हावं. तर ह्या दोन गोष्टी आपण कॉम्प्युटर लँग्वेज थ्रू करतो. अँड टू टाईप्स ऑफ कॉम्प्युटर लँग्वेजेस, लो लेवल लँग्वेज अँड हाय लेवल लँग्वेज. सो दिस इज द टू मेन कॉम्प्युटर लँग्वेज. दे आर युज्ड लो लेवल लँग्वेज अँड हाय लेवल लँग्वेज. सो अगेन लो लेवल लँग्वेज. तर कॉम्प्युटर लँग्वेजच्या दोन टाईप्स पडल्यात, एक लो लेवल आणि हाय लेवल. तर लो लेवल देर इज मशीन डिपेंडंट कॉम्प्युटर लँग्वेज. सो ऑब्वियसली द लो लेवल लँग्वेज इज मशीन डिपेंडंट and the code written from one machine cannot be used for another machine. So this low level language total machine dependence, because if you write the code, if you make the code one machine, this code cannot run to other machine. I am given the example here. इथं काय सांगितलंय की हे पूर्ण लो लेवल जे आहे पूर्ण मशीन डिपेंडंट लँग्वेज आहे आणि एका मशीनवर बनवलेला कोड जो आहे तुम्ही दुसऱ्या मशीनवर तो रन होऊ शकत नाही. तर तुम्ही एक्झाम्पल दिलंय. सी द एक्झाम्पल, फाइल नेम ए and address store as a particular location 000. Okay, and B this address location store 010. And suppose I am copy the file or run the program to other machine computer B. A so address store as a address location 111 and B is 100. म्हणजे ह्याच्यात काय सांगितलंय की ज्या वेळेस एखाद्या मशीनवर बनवलेला कोड जो आहे तो कॉम्प्युटर बी मध्ये त्याचा स्टोरेज लोकेशन पण चेंज झालेला आहे. कॉम्प्युटर ए मध्ये हे फाईल होती ते 000 लोकेशनला स्टोअर झाली होती किंवा ॲड्रेसला, आणि तेच फाईल जर मी कॉम्प्युटर बी मध्ये रन करायला तर त्याचं ॲड्रेस लोकेशन चेंज होतंय. तर त्यामुळे त्याला मशीन डिपेंडन्स म्हणलंय आणि तो कोड दुसऱ्या एका मशीनमध्ये बनवलेला कोड हा दुसऱ्या मशीनमध्ये त्यामुळे रन होत नाही. त्यामध्ये दिस कॉल्ड ॲज अ मशीन डिपेंडन्स. and machine language it is also called as the first generation language. So obviously this is a different generation. Okay, this generation based on the size of computer also, and first generation we can face the different types of problems. Size is very big, then consume a lot of electricity, set the air conditioner, and this first generation language also totally machine dependence. म्हणजे याच्यात काय ही हे मशीन लँग्वेज आहे हे टोटल काय आहे फर्स्ट जनरेशन लँग्वेजमध्ये आपण त्याला पाहिलेलं आहे. तर हे काय करते की
ज्याच्यामध्ये जास्त प्रमाणात हीट बर्निंग होत होती, एअर कंडिशनर सेट करावं लागतं आणि जो मशीन कोड आहे तो पूर्ण मशीन डिपेंडन्स आहे. तर त्यामुळे त्याला मशीन लँग्वेजला फर्स्ट जनरेशन लँग्वेज म्हणलं गेलं आहे. This language is used to communicate with computer, and this language why used because main purpose that communicate with computers. I am given the example that two person they are communicate to each other. So main purpose is that this language is designed or created because communicate with computer. तर हे लँग्वेजचा यूज कशामुळे केला आहे की कॉम्प्युटरशी युजर कम्युनिकेट व्हावा त्यासाठी मशीन लँग्वेज काय केली डिझाईन केलेली किंवा त्याला बनवलं गेलं आहे. And the instruction written binary language. So this all the instruction written 0 adds 1. म्हणजे एक बायनरी फॉर्मॅट आहे. तर ह्या जे काही इन्स्ट्रक्शन आहे कॉम्प्युटरला ते 0 आणि 1 मध्ये देतोय. ओके, सपोज ऑपरेशन एक वर्ड आहे त्याच्यामध्ये 0 0 0 0 1 0. So this is the 6 character I am right here. So this send this instruction as a computer 0 and 1. So this फॉर्मॅट युजर कॅन नॉट अंडरस्टँड. म्हणजे जे काही इन्स्ट्रक्शन आहेत कॉम्प्युटरला हे मशीन लँग्वेज काय करते की बायनरी फॉर्मॅटमध्ये देते 0 आणि 1 की जो युजर त्याला रीड करू शकत नाही, फक्त मशीनच त्याला रीड करू शकते किंवा समजू शकते. प्रोग्राम इज एक्झिक्युटेड विदाऊट एनी ट्रान्सलेशन मेक व्हेरी फास्ट. आणि ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा ट्रान्सलेटची गरज नाही, डायरेक्टली ते मशीनवर प्रोग्राम रन होत आहे आणि व्हेरी फास्ट कुठल्याही मधल्या ट्रान्सलेशनची गरज नाही की तुम्हाला तो प्रोग्राम एखाद्या भाषेमध्ये ट्रान्सलेट करावा लागेल. तर इझिली तुम्ही ते फास्ट विदाऊट एनी ट्रान्सलेशन तो प्रोग्राम एक्झिक्यूट होत आहे. अँड ॲडव्हान्टेजेस ऑफ दिस मशीन लँग्वेज कॅन बी एक्झिक्युटेड व्हेरी फास्ट. सो ऑब्वियसली बिकॉज दे नीड टू एनी ट्रान्सलेशन सो सेव्ह टाईम हिअर अँड दिस प्रोग्राम इज एक्झिक्युटेड फास्ट. And disadvantages, machine dependence. Why is machine dependence? Because I am given the example, one code cannot run to other machine. So this is called as the machine dependence. म्हणजे एक प्रोग्राम हा दुसऱ्या सिस्टीमवर तो रन होऊ शकत नाही. तर त्यामुळे त्याला काय म्हणलं आहे टोटली हे मशीन डिपेंडन्स आहे. Difficult to program. So obviously if you write the program in machine language, so user cannot understand. Suppose I am write the code 1 to 15 lines. So 0 and 1, 0 and 1, 0 and 1. So you cannot understand this and difficult to program here. We cannot write the program. म्हणजे का मशीन लँग्वेजचा प्रोग्राम का अवघड आहे कारण ते मशीन लँग्वेज हे फक्त 0 आणि 1 मध्येच कोड एक्सेप्ट करते. तर त्यामुळं इट डिफिकल्ट टू प्रोग्राम्स. Error prone. So third important disadvantage that error prone is that suppose I am teach you German and then after say that you speak German language, so immediately you cannot learn this language because also error prone किंवा you make mistakes. जसं मी तुम्हाला सांगितलं की बाबा एखादी लँग्वेज मी जर्मन लँग्वेज तुम्हाला शिकवली आणि सांगितली की आता तुम्ही बोला, तर तुम्ही ते लगेच तुम्हाला ते येणार नाही कारण त्याच्यामध्ये काय होणार आहे मिस्टेक होणार आहे. तर ह्याच्यामध्ये पण काय डिसएडव्हान्टेजमध्ये की एरर फ्रोन येणार आहेत कारण तो कोड तुम्हाला समजणारच नाही 0 and 1 कारण ओनली अंडरस्टँड दिस मशीन. अँड डिफिकल्ट टू मॉडिफाय. किंवा मी एखादं लोकेशन आहे 1 to 15 लाईन्स मी टाईप केलेल्या आहेत आणि 5 नंबरच्या लाईनला एक ॲड्रेस आहे 100, तर त्या ठिकाणी तुम्हाला मॉडिफाय चेंजेस करायचे आहेत. तर दिस इज कॅन नॉट पॉसिबल. तर त्या ठिकाणी चेंजेस तुम्ही करू शकत नाहीत कारण तिथं समजायला पाहिजे की दिस इज बायनरी फॉर्मॅट. तर त्यामुळं त्याला डिफिकल्ट टू मॉडिफाय हिअर ऑल्सो.